नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्या अंतर्गत पूर्व तयारी सेतू अभ्यासक्रम, म्हणजे गेल्या वर्षी तुम्ही विज्ञान विषय शिकलेला आहातच आणि या वर्षी आपल्याला 10वीचा विज्ञानाचा अभ्यास करण्यापूर्वी थोडीशी आपल्याला उजळणी करायची आहे आणि या उजळणीच्या हेतूने आपणास कृतीपत्रिका सोडवायच्या आहेत राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्या अंतर्गत त्यांनी सेतू अभ्यासक्रम तयार केलेला आहे पूर्व तयारी करण्यासाठी आणि त्यामध्ये जवळजवळ 45 दिवसांचा हा जो काही कालावधी आहे या कालावधीमध्ये एकूण दररोज आपणास एक कृतीपत्रिका याप्रमाणे आपल्याला एकूण 45 कृतीपत्रिका अभ्यासायच्या आहेत आणि या कृतीपत्रिका अभ्यासत असताना तुम्हाला विज्ञान विषयासाठी एक 100 पेजेसची स्वतंत्र वही करायची आहे आणि या वहीमध्ये रोजच्या रोज जी काही कृतीपत्रिका मी तुम्हाला सांगणार आहे त्या कृतीपत्रिकेमध्ये जे प्रश्न देणार आहे ते प्रश्न त्या वहीमध्ये तुम्हाला लिहून काढायचे आहेत आणि ती वही तुम्हाला जपून ठेवायची आहे, कारण याचे अंतर्गत गुण हे तुम्हाला दिले जाणार आहेत। ठीक आहे, तर पहा, यामध्ये आपण विज्ञानामध्ये आज आपण ध्वनीचा अभ्यास करणार आहोत। त्यामध्ये ध्वनी तरंग हा कंटेंट आपण प्रथम पाहणार आहोत। पहा, गेल्या वर्षी तुम्ही ध्वनी अभ्यासलाच आहात। ध्वनी काय आहे? तर ध्वनी ही एक प्रकारची ऊर्जा आहे। ध्वनी काय आहे? तर ही एक प्रकारची ऊर्जा आहे आणि ही जी काही ऊर्जा आहे ती ऊर्जा आपल्या कानात ऐकण्याची संवेदना निर्माण करते। या ऊर्जेद्वारे आपण आपल्या कानामध्ये आपल्याला दुसऱ्याचा ध्वनी ऐकू येण्यासाठी त्या कानामध्ये काय तयार होतं, संवेदना निर्माण होतात आणि ह्या संवेदना निर्माण झाल्यानंतर म्हणजे एका माध्यमातून दुसऱ्या माध्यमामध्ये ध्वनी येण्यासाठी म्हणजे थोडक्यात ध्वनीचे प्रसारण होण्यासाठी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी ध्वनी येण्यासाठी म्हणजे ध्वनी प्रसारणासाठी माध्यमाची आवश्यकता असते आणि जेव्हा हा ध्वनी तयार होतो त्या ध्वनीमध्ये तरंग तयार होतात। ध्वनी पहा, या आकृतीमध्ये इथे तरंग तयार झालेले दिसतात तुम्हाला। हे जे काही तरंग आहेत हे तरंग तयार झालेले आहेत आणि या तरंगामध्ये संपिंडन व विरलन यांची श्रृंखला निर्माण होते। पहा, आकृतीमध्ये तुम्हाला इथं पहिल्या आकृतीमध्ये जर तुम्ही पाहिला तर इथं पहिल्या आकृतीमध्ये घनतेतील बदल तुम्हाला दिसून येतात। म्हणजे थोडक्यात काय, पहा, इथे एक छोटासा असा आहे बंच तयार झालेला आहे, परत इथे एक बंच आहे। हा जर बंच बघितला आपण तर तो दाट स्वरूपामध्ये दिसतोय तुम्हाला आणि हा मिडलमध्ये पाहिला आपण तर मिडलमध्ये तुम्हाला दाट स्वरूपामध्ये नाही तर तो विरल स्वरूपामध्ये हा आहे। म्हणजेच पहा, यामध्ये संपिंडन व विरलन यांची इथं श्रृंखला तयार होते। या माध्यमांच्या कणांचे दोलन आपल्यामध्ये स्थितीच्या आजूबाजूस तरंग प्रसारणाच्या समांतर दिशेने होते आणि इथं जर तुम्ही पाहिलं तर पहा हे एकमेकांना कसे असतात तर समांतर आहेत। ह्या रेषा जर तुम्ही पाहिल्या, पहा ह्या एकमेकांना कशा आहेत तर समांतर आहेत आणि हे जे काही अशी तरंग आहेत यांनाच काय म्हटलं जातं, यांना अनुतरंग असं म्हटलं जातं। त्यानंतर पहा, ध्वनीचा वेग हा ध्वनीचा वेग कसा असतो? तरंगावरील संपिंडन किंवा विरलन सारख्या एखाद्या बिंदूने एकक कालावधीमध्ये कापलेले अंतर म्हणजे त्याला ध्वनीचा वेग असं म्हटलं जातं। म्हणजे ध्वनीचा वेग म्हणजे वारंवारिता गुणिले त्याची तरंग लांबी होय। त्यानंतर पहा, श्राव्य अश्राव्य व श्राव्यातील ध्वनी पाहायचा आहे आपल्याला। आपण जर पाहिलं तर मानवी कानाची ध्वनी ऐकण्याची मर्यादा पाहिली तर 20 हर्ट्झ ते 20,000 हर्ट्झ एवढी। हे काय आहे एचझेड? तर हे ध्वनीचं काय आहे? तर हे एकक आहे। म्हणजेच वारंवारतेतील ध्वनी मानवी कान ऐकू शकतो म्हणून या ध्वनीला श्राव्य ध्वनी असे म्हटलं जातं।
मानवी कान हा 20 हर्ट्झ पेक्षा कमी अश्राव्य ध्वनी असं त्याला म्हटलं जातं. जर समजा 20 हर्ट्झ पेक्षा जर कमी असेल ध्वनी तर त्याला काय म्हटलं जातं, अश्राव्य ध्वनी, म्हणजे आपल्याला तो ऐकू येऊ शकत नाही. आणि 20,000 हर्ट्झ पेक्षा जास्त वारंवारतेचा ध्वनी असेल तर तो सुद्धा ध्वनी आपल्याला ऐकू येऊ शकत नाही. यांच्या मिडल मधला जो काही ध्वनी आहे तोच आपणास ऐकू येऊ शकतो. त्यानंतर प्रतिध्वनी पहा, त्याला इकोसिस्टम असं म्हटलं जातं. प्रतिध्वनी म्हणजे काय, तर मूळ ध्वनीची कोणत्याही पृष्ठभागावरून होणाऱ्या परावर्तनामुळे झालेली पुनरावृत्ती होय. उदाहरणार्थ तुम्ही थंड हवेच्या ठिकाणी तुम्ही जर गेला असेल महाबळेश्वरला वगैरे, तर तिथं आपण इको ध्वनी म्हणजे तुम्ही एखाद्याचा आवाज मोठ्याने तुम्ही उच्चारला तर बरोबर, किंवा तुमचाच जर तुम्ही आवाज जर मोठ्याने उच्चारला तर त्याच याने तुम्हाला परत तो प्रतिध्वनी तुम्हाला ऐकायला मिळतो, म्हणजे तुमचा आवाज परत तुम्हाला ऐकायला मिळतो. म्हणजेच काय, तर ध्वनीची त्या तुमच्या ध्वनीची कोणत्याही पृष्ठभागावरून होणाऱ्या परावर्तनामुळे काय झालेली आहे, तर पुनरावृत्ती, परत तुम्हाला तुमचा आवाज ऐकू येतो, म्हणजे तो ती पुनरावृत्ती झालेली आहे, त्यालाच प्रतिध्वनी असं म्हटलं जातं. त्यानंतर निनाद पहा, इमारतीचे छत किंवा भिंती यावरून ध्वनी तरंगाचे पुन्हा पुन्हा परावर्तन होते आणि ध्वनी तरंग एकत्र येतात. एकत्र येऊन सतत जाणवेल असा ध्वनी तयार होतो, त्याचा परिणाम ध्वनीचे सातत्य राहण्यात होते, यालाच काय म्हटलं जातं, तर निनाद असे म्हणतात. म्हणजे जर तुम्हाला परत परत तो जर आवाज जर एकच आवाज जर परत परत जर तुम्हाला जर येत असेल, म्हणजे काय होतं, परत परत एकच आवाज येतो म्हणजे काय, तर त्या ध्वनी तरंग जे आहेत त्या तरंगाचे पुन्हा पुन्हा परावर्तन होते आणि नंतर हे ध्वनी तरंग एकत्र येतात आणि तिथं सतत ध्वनी तयार होतो, म्हणजे तिथं ध्वनीचं सातत्य राहतं आणि यालाच काय म्हटलं जातं, तर यालाच निनाद असं म्हटलं जातं. त्यानंतर मानवी कान पहा, इथं मानवी कानाची इथं आकृती दिलेली आहे. मानवी कान जर पाहिलं आपण तर हे महत्वाचं इंद्रिय आहे. कानाने आपण काय करतो तर ध्वनी ऐकतो. ध्वनी तरंग हा आपल्या कानावर पडल्यामुळे कानामध्ये आपला पडदा असतो, तो पडदा काय होतो, कंपित होतो आणि त्या कंपनाचे विद्युत लहरींमध्ये रूपांतर होते. त्या श्रवण विषयक मज्जातंतूद्वारे आणि आपल्या कानांमध्ये त्या पडद्यांमध्ये मज्जातंतू असतात. कसल्या मज्जातंतू आहेत तिथं, तर श्रवण विषयक म्हणजे आपण जे श्रवण म्हणजे ऐकणे, ऐकण्याविषयाचे जे काही मज्जातंतू आहे त्या मज्जातंतू काय करतात, तर या ध्वनी लहरी काय करतात, ग्रहण करतात आणि नंतर या मज्जातंतूद्वारे त्या जो काही ध्वनी त्यांनी ग्रहण केलेला आहे तो कुठे जातो, तर मेंदूकडे जातो. परत कानाचे 3 भाग आहेत, बाह्यकर्ण, मध्यकर्ण आणि अंतरकर्ण, आणि अशा प्रकारे आपल्याला तो आवाज ऐकू येतो. त्यानंतर पहा, श्राव्यातील ध्वनीचे उपयोग काय आहे. पहिला उपयोग काय आहे, एका झांजावरून दुसऱ्या झांजावर संपर्क साधण्यासाठी श्राव्यातील ध्वनी उपयोगी ठरतो. दुसरा आहे, प्लास्टिकचे पृष्ठभाग एकत्र जोडण्यास श्राव्यातील ध्वनी उपयोगी ठरतो. तिसरा, दुधासारखे द्रव अधिक काळ टिकून ठेवताना त्यातील जीवाणू मारून टाकण्यासाठी श्राव्यातील ध्वनीचा तिथं उपयोग केला जातो. त्यानंतर हृदयाच्या ठोक्याचा अभ्यास करणारे जे काही तंत्रज्ञान आहे ते श्राव्यातील ध्वनी तरंगावरती अवलंबून आहे. त्याला काय म्हटलं जातं, तर त्याला सोनोग्राफी तंत्रज्ञान असं म्हणतात. मानवी शरीराच्या अंतर्गत म्हणजे आपल्या मानवी शरीरामध्ये जे अवयव आहेत त्या अवयवांच्या प्रतिमा श्राव्यातील ध्वनीने आपल्याला मिळवता येतात. श्राव्यातील ध्वनीचा उपयोग कारखान्यांमध्ये सुद्धा होतो. ज्या ठिकाणी हात पोचणे शक्य नाही अशा यंत्राच्या भागाची स्वच्छता करण्यासाठी त्याचा उपयोग होतो. तसेच धातूच्या ठोकळ्यातील तडे, धातूचे ठोकळे त्यातील तडे आणि भेगा शोधण्यासाठी सुद्धा या ध्वनीचा उपयोग होतो. म्हणजे अशा प्रकारे श्राव्यातील ध्वनीचा उपयोग तिथं केला जातो. त्यानंतर पहा, सोनोग्राफी. सोनोग्राफी काय आहे, सोनोग्राफी हे तंत्र आहे. या तंत्रामध्ये श्राव्यातील ध्वनी तरंगाचा उपयोग केला जातो आणि आपल्या शरीराच्या आतमध्ये चित्र निर्मितीमध्ये त्याचा केला जातो. म्हणजे शरीरांतर्गत भागांच्या चित्र निर्मितीमध्ये, म्हणजेच काय पहा, याच्या म्हणजे समजा आपल्या
शरीराच्या एका भागाला जर सूज आली किंवा जंतुसंसर्ग झाला किंवा काही शरीराचा भागाच्या ठिकाणी आपल्याला जर वेदना होत असेल तर ह्या वेदना का होतात किंवा आपल्या शरीराच्या विशिष्ट भागाला सूज का आलेली आहे तर याचं आपल्याला तिथं कारण शोधता येतं सोनोग्राफीद्वारे। त्याद्वारे पहा सोनोग्राफीद्वारे अजून हृदयाची स्थिती कशी आहे, हृदयविकाराच्या झटक्यानंतर हृदयाची अवस्था कशी आहे, तसेच गरोदर स्त्रियांच्या गर्भाशयामध्ये गर्भाची होणारी वाढ हे पाहण्यासाठी सुद्धा या तंत्राचा उपयोग केला जातो। या तंत्रामध्ये काय असतं पहा, तर एक छोटी शोधणी असते आणि एक विशिष्ट तिथं द्रव वापरला जातो। शोधणी आणि त्वचा यांच्यातील संपर्क योग्य प्रकारे व्हावा व श्राव्यातील ध्वनी पूर्ण क्षमतेने वापरला जावा यासाठी हा तिथं द्रव वापरला जातो। पहा, परीक्षण करायच्या भागावरील ज्या भागाचं आपल्या मानवी शरीराच्या ज्या भागाचं आपल्याला परीक्षण करायचं आहे त्या भागावर काय केलं जातं, तर तिथं द्रव लावला जातो आणि शोधणीच्या साह्याने तिथं उच्च वारंवारतेचा ध्वनी त्या द्रव्यामधून शरीरामध्ये सोडला जातो। सोनोग्राफी करताना तुम्हाला माहिती आहे कशी केली जाते ती। शरीरातील अंतर्गत भागातून परावर्तित झालेला ध्वनी हा पुन्हा शोधणीच्या साह्याने तिथं एकत्र केला जातो आणि या परावर्तित ध्वनीच्या साह्याने संगणक काय करतो, तर आपल्या शरीराच्या आतमधल्या भागाचे तिथं चित्र तयार करतो आणि मग आपल्याला समजतं की तिथं आपण अचूक निदान आपण तिथं करू शकतो या तंत्रज्ञानाच्या साह्याने। तर पहा, हे नेहमी लक्षात ठेवा, मध्ये काय लिहिलं आहे, विज्ञानाच्या माध्यमातून तंत्रज्ञानाचा झालेला विकास हा मानवाच्या प्रगतीसाठी कारणीभूत ठरलेला आहे, तरी देखील या वापराचे अनेक दुष्परिणाम सुद्धा आपल्यावरती झालेले आहे। सोनोग्राफी तंत्राच्या साह्याने आपल्यास जन्मास येणारे अर्भक कसे आहे, त्याची वाढ कशी आहे, त्याचा उलगडा होतो। बरोबर आहे, जन्मास येणारे अर्भक कसे आहे, त्यामध्ये काही व्यंग तर नाही ना, किंवा त्याची वाढ व्यवस्थित आहे का हे आपल्याला समजते, परंतु मुलगा आहे का मुलगी आहे असा मात्र भेद करणं हे मात्र या तंत्राचा वापर आपण गैरवापर करत आहोत असंच होत आहे। त्यामुळे असा जर आपण वापर केला, म्हणजे या तंत्राच्या वापराने जर आपण पाहिलं की होणारं जे काही अर्भक आहे ते मुलगा आहे का मुलगी आहे हे मात्र असा जर या पद्धतीने जर आपण वापर केला तर मात्र हे कायद्याने कसे आहे, तर शिक्षापात्र आहे। ठीक आहे, तर त्यासाठी PNDT ऍक्ट सुद्धा तयार केलेला आहे। तर पहा, आता या कंटेंट वरती तुम्हाला एकूण 5 प्रश्न विचारलेले आहेत, त्याची उत्तरं तुम्हाला शोधून लिहायची आहेत। यासाठी मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं, तुम्हाला 100 पेजेसची स्वतंत्र विज्ञानासाठी वही करायची आहे। आजची तारीख तुम्हाला तिथं टाकायची आहे 1 जुलै 2021, इयत्ता 10वी विज्ञान। ठीक आहे, त्यानंतर पहिला तिथं वरती लिहायचा आहे तुम्हाला कृती पत्रिका क्रमांक 1। पहिला प्रश्न लिहायचा, ध्वनी तरंग आणि पाण्यात उठणारे तरंग यामध्ये काय फरक आहे, व्यवस्थित ते कंटेंट शोधून तुम्हाला लिहायचं आहे। दुसरा प्रश्न आहे, ध्वनी परावर्तनाचे तुमच्या ओळखीचे कोणतेही 2 उपयोग सांगा, याचं उत्तर लिहायचं आहे। म्हणजे एकूण 5 प्रश्न दिलेले आहेत, त्या 5ही प्रश्नांची तुम्ही तिथं उत्तरं शोधून लिहायची आहे। स्वतंत्र वही करायची आहे आणि ती वही आपल्याला जपून ठेवायची आहे, याचे अंतर्गत तुम्हाला गुण दिले जाणार आहेत। आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे रोजच्या रोज हे तुम्हाला व्हिडिओ येणार आहे, कृतीपत्रिका आपल्याला सोडवायच्या आहेत, रोजच्या रोज तुम्ही अभ्यास करायचा आहे आणि रोजच्या रोज तुम्ही ग्रुपवरती हा केलेला अभ्यास तुम्ही फोटो काढून किंवा PDFच्या साह्याने PDFच्या माध्यमाने तुम्ही ग्रुपवरती पाठवायचा आहे। ठीक आहे।